आजच्या कवितेचे नाव आहे टप टप पडती. या कवितेत कवीने मोकळ्या वातावरणातनी खुल्या निसर्गात बागडणाऱ्या मुलांच्या आनंदाचे वर्णन केलेले आहे. चला तर बघूया. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, बिरबिर बिरबिर त्या तालावर गाणे आमचे जुळे. कवी म्हणतो, प्राजक्ताची शुभ्र फुले आमच्या अंगावर टपटप पडत आहे. त्या बिरबिर त्या तालावर आम्ही एकत्र गाणे गात आहोत. कुरुणावरती झाडांखाली ऊन सावली विंते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. कवी म्हणतो, खुल्या हिरवळीवर झाडांखाली ऊन सावलीने सुंदर जाळे विणले आहे. त्यातच भरभर वारा येताच गवत आनंदाने डोलत आहे. दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या पहा नहाती, हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. कवी म्हणतो, आमच्या गाण्याचे सूर लांबवर वाहत जातात, पिवळ्या धम्म उन्हात नाहतात. सगळी धरणी मधुर हास्य करत आहे आणि फांदीवरती झोका झुलतो आहे. गाणे आमचे झुळझुळ वारा, गाणे आमचे लुकलुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. कवी म्हणतो, झुळझुळ वाऱ्यासारखे आणि लुकलुकणाऱ्या ताऱ्यांसारखे आमचे गाणे आहे. गाण्यातून पावसाच्या धारा बरसतात, वाऱ्याची लकेर उमटते आणि सुंदर मोर पिसारा फुलतो. फुलांसारखे सर्व फुलारे सुरात सुर मिसळून चलारे, गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. कवी म्हणतो, मुलांनो, तुम्ही फुलांसारखे फुलून या सुरात सूर मिसळून चला. जे गाणे गातात ती शहाणे मुले असतात आणि जी मुले गात नाही ती वेडी खुळी असतात. म्हणून सतत गात राहा, असे कवी म्हणतो. थँक्यू.